बघा किती छान दिसत आहे ना। तुम्हाला पण खाण्याची इच्छा झाली असेल तर ही रेसिपी पूर्ण बघा। तुम्ही जर नवीन असाल ह्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा व बाजूचे घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येईल। चला तर बघूया स्टॉलवरील दहीवड्याची रेसिपी। चला तर मग आता आपण दहीवडे बनवून घेऊ। त्यासाठी उडदाची डाळ घेतलेली मी 1 कप। आता आधीच भिजवून ठेवलेली उडदाची डाळ बघा, तिला 4 तास आधीच भिजवून ठेवलेली आहे। तिला मिक्सर मध्ये वाटून घेऊया। ओली डाळ आता मिक्सर मध्ये फिरवून घेतलेली आहे। बघा किती छान झालेली आहे। आता हे छान फेटवून घेणार आहे। एकाच अँगलमध्ये फेटवून घ्या। त्याच्यामध्ये हवा भरायची, थोडं थोडं पाणी घालायचं आहे। झालेली आहे। एकच डायरेक्शन मध्ये फेटून घ्यायचं आहे। आता ही जास्त गाढी म्हणून मी थोडंसं पाणी घेते हे। हवा भरायची त्याच्यामध्ये। जिरा पावडर टाकून घेऊ त्यामध्ये, थोडंसं चवीनुसार मीठ। आता 10 मिनिटं त्याला फेटून घ्यायचं आहे छानपैकी। एकाच डायरेक्शन मध्ये 10 मिनिटं फेटून घ्यायचं आहे। आपलं पेस्ट असतो ना, त्या पेस्ट टाईप झालं पाहिजे। बघा मी 10 मिनिटं फेटवून घेतलेलं आहे। आता आपण त्याचे गोले तळून घेऊया। मी हाताला पाणी लावलेलं आहे बघा। आता आपण हे वडे तळून घेणार आहोत। यामध्ये तुम्ही किसमिस सुद्धा घालू शकतात, 2, 3, 1। त्यामध्ये त्याला झाकून घ्या। घ्यायचे आहे। बघा किती फुललेले आहेत। गोल्डन ब्राउन करून घ्यायचे त्यांना। पैकी गोल्डन ब्राउन झालेले आहे। आता आपण त्यांना काढून घेऊया। काढून घेतलेले आहे। आता थंड होण्यासाठी 10 मिनिटं ठेवून देऊ। झालेले आहेत। बघूया आता आपण आपले गोळे तर किती स्पंजी झालेले आहेत ते। हे बघा, हे बघा स्पंज झालेले आहे। थोडं कोमट पाणी आहे, गरम गुनगुना। आता त्यामध्ये आपण हे गोळे टाकून घेऊया 10 मिनिटासाठी। आता वड्यांवरती आपण डिश ठेवून घेऊया, ते
भाजले गेले पाहिजे पाण्यामध्ये, त्यासाठी बघा मी अशी प्लेट ठेवलेली आहे की ते आतमध्ये त्याला पाण्यात वड्यांसाठी माझा स्पेशल मसाला बघून घेऊया। चला तर मग माझा आता दही वड्यांसाठी स्पेशल मसाला बनवून घेऊया। 2 चमचे जिरं, आणि 1 चमचा ओवा, मंद आचेवरती भाजून घेणार आहे। बघा छान भाजले जात आहे। जिरा आणि ओवा छान भाजला गेलेला आहे। आता आपण बंद करून घेऊया गॅसला आणि त्यामध्ये एक चमचा तिखट, काळे मिरे थोडेसे, साधं मीठ, काळं मीठ आणि चाट मसाला, त्यांना आपण त्या गरम गरम तव्यावरती परतवून घेऊया। मी गॅस बंद केलेला आहे, गरम तव्यावरतीच हे भाजून घ्यायचे आहे आणि ते थोडंसं लाटण्याने आपण बारीक करून घेणार आहोत। हा मसाला आता आपण त्याच्या लाटण्याने लाटून घेऊया। हे बघा मी चांगला बारीक करून घेतलेला आहे, असं तुम्ही सुद्धा करून घ्या पोळपाट लाटण्यावरती। अजून दहीवड्यांना 15 मिनिटांसाठी पाण्यात ठेवून घेऊ। दह्याला छानपैकी फेटून घेऊया। त्यामध्ये साखर टाकून फ्रीजमध्ये ठेवून घेऊया। दहा मिनिटं झालेले आहे। आता आपण त्यांना काढून घेऊया आणि दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून घेऊया। हे बघा किती छान, थोडं दाबून घ्यायचे। आपण याचं पाणी बदलून घेऊ। आता हे तिसऱ्या पाण्यामध्ये टाकणार आहोत आपण। बघा किती छान उकळलेले आहेत, थोडं दाबून घ्यायचे आणि ह्या पाण्यामध्ये हिंग घालणार आहे। थोडासा आवडत असेल तर घाला, नाहीतर थोडं पाणी काढून घेतलं आहे। थोडंसं त्यांना हे करून घ्यायचं आणि नवीन पाण्यामध्ये त्याचं तेल निघून जातं। आता 1 तास झाकण ठेवून घेऊया। आता आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊया। थोडं पाणी काढून घ्यायचं आहे। छान दिसत आहे, मऊ पण झालेले आहे। आपण दही वड्यांवरती दही टाकून घेणार आहोत। बघा किती छान दिसते आहे, दिसत आहे।
दही वड्यांवरती दही टाकून झालेलं आहे. हे बघा, आता ही चटणी टाकून घेऊ. चिंचेची गोड चटणी टाकलेली आहे. आता हिरवी चटणी टाकणार आहोत. हिरवी चटणी टाकलेली आहे. आता त्यावरती हा खास मसाला टाकते आहे. बघा किती छान दिसतो आहे. बघा किती छान झालेले आहेत. बघा किती छान झालेले आहेत. मऊ आणि खायला पण छान लागत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा व कमेंट करा. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.